सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने दर्जेदार अशा व्हिडिओ लेक्चरसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अभ्यास मित्र यूट्यूब चॅनल। नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी उत्तम ठाकरे अभ्यास मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो। विद्यार्थी मित्रांनो, जे आपण भूगोलाची लेक्चर सिरीज सुरू केली होती त्यामध्ये आज आपण लेक्चर क्रमांक 58 पाहत आहोत, ते हिंदी महासागराची तळरचना। या पहिले मित्रांनो, आपण महासागरामध्ये किंवा समुद्रामध्ये कोणत्या प्रकारची भूरूपे तयार होतात ते भूरूपे आपण अभ्यास केले। तसेच आपण पॅसिफिक महासागरामध्ये कोणत्या प्रकारची भूरूपे तयार झाली, पॅसिफिक महासागराची तळरचना कोणत्या प्रकारे ते अभ्यास केले। आणि मित्रांनो, आज आपण हिंदी महासागराची तळरचना अभ्यास करणार आहोत, म्हणजे मित्रांनो त्या ठिकाणी कोणत्या प्रकारची भूरूपे निर्माण झाले ते अभ्यास करणार आहोत। तर विद्यार्थी मित्रांनो, चला सुरुवात करूया आपण आजच्या या व्हिडिओ लेक्चरला। हिंदी महासागराची तळरचना। सर्वात पहिले मित्रांनो, आपण हिंदी महासागराचा विस्तार बघू। जो हिंदी महासागर आहे त्याने एकूण 20% क्षेत्र व्यापलेले आहे। हिंदी महासागराने 20% क्षेत्र हे व्यापलेले आहे। हिंदी महासागराच्या नैऋत्येला अंटार्क्टिका महासागर आहे व पूर्वेला आणि आग्नेयेला पॅसिफिक महासागर आहे। मित्रांनो लक्षात घ्या, नैऋत्येला अंटार्क्टिक महासागर आहे व पूर्वेला आणि आग्नेयेला पॅसिफिक महासागर आहे। जर याचा आपण हिंदी महासागराचं भौगोलिक स्थान बघितलं तर मित्रांनो उष्णकटिबंध या क्षेत्रामध्ये येत असतो। भौगोलिक स्थान मित्रांनो लक्षात ठेवा, हिंदी महासागराचं ते उष्णकटिबंधीय या क्षेत्रामध्ये येत असतं। तसेच मित्रांनो, हिंदी महासागराच्या 3 बाजूला आफ्रिका, आशिया आणि ऑस्ट्रेलिया ही भूखंडे आहेत। पुन्हा इथे लक्षात घ्या, 3 बाजूला आफ्रिका, आशिया आणि ऑस्ट्रेलिया ही भूखंडे आहेत। आणि मित्रांनो चौथी बाजू आहे ती अंटार्क्टिका खंडाकडे आहे, हे पण इथे लक्षात घ्या। त्यानंतर आता आपण पुढे जाऊ आणि पुढचा घटक अभ्यास करू। त्यानंतर मित्रांनो आपण हिंदी महासागराची वैशिष्ट्य पाहणार आहोत। हिंदी महासागराची जी खोली आहे ती 4000 ते 6000 मीटर यांच्या दरम्यान आहे। खोली किती आहे मित्रांनो? 4000 6000 यांच्या दरम्यान हिंदी महासागराची खोली ही आढळत असते। तसेच समुद्रबुड जमीन किंवा भूखंड मंच हे एक प्रकारे भूरूप असते। मित्रांनो जेव्हा आपण महासागरामध्ये किंवा समुद्रामध्ये जातो तेव्हा आपल्याला सर्वात पहिले समुद्रबुड जमीन लागते किंवा त्याला आपण भूखंड मंच म्हणत असतो। त्याची जी सर्वसाधारण रुंदी आहे हिंदी महासागरामध्ये ती 90 किमी इतकी आहे। भूखंड जमीन किंवा भूखंड समुद्रबुड जमीन याची जी रुंदी आहे मित्रांनो ती सर्वसाधारण 90 किमी इतकी रुंदी आहे। त्यानंतर अरबी समुद्र व बंगालच्या उपसागरात ती रुंदी जास्त आहे। ती रुंदी किती आहे मित्रांनो? ती 640 किमी इतकी रुंदी आहे। अरबी समुद्र व बंगालच्या उपसागरात समुद्रबुड जमिनीची जी रुंदी आहे मित्रांनो ती 640 किमी इतकी आहे। जर आपल्याला सर्वसाधारण रुंदी विचारली हिंदी महासागराची समुद्रबुड जमिनीची किती आहे तर ती 90 किमी इतकी आहे। जर अरबी समुद्र व बंगालच्या उपसागरात समुद्रबुड जमिनीची रुंदी विचारली तर आपण सांगू शकतो 640 किमी इतकी रुंदी आहे। हिंदी महासागराच्या पूर्वेकडे समुद्रबुड जमिनीचा विस्तार कमी आहे। हिंदी महासागराची जी पूर्वेकडील बाजू आहे त्या ठिकाणी समुद्रबुड जमिनीचा विस्तार हा कमी आहे। त्यानंतर आता आपण पुढे जाऊ। त्यानंतर रिज सागर पर्वतरांग, जी पर्वतरांग असते त्याला आपण रिज किंवा कटक असं म्हणत असतो। जी हिंदी महासागरामध्ये आहे ती मध्यवर्ती जलमग्न पर्वतरांग आहे आणि मित्रांनो ती उत्तरेकडून दक्षिणेकडे आहे। जर आपण त्याची खोली बघितली किती समुद्रामध्ये किती खोलीवर आहे तर मित्रांनो ती 4000 मीटर खोलीवर जलमग्न मध्यवर्ती पर्वतरांग ही आढळत असते। हिंदी महासागरामध्ये सागर पर्वतरांग जी आहे मित्रांनो ती मध्यवर्ती जलमग्न पर्वतरांग आहे आणि मित्रांनो तिची जी खोली आहे ती 4000 मीटर खोलीवर ही जलमग्न पर्वतरांग आढळत असते। आणि मित्रांनो कार्लसबर्ग रिज ह्या रिजचं मित्रांनो कार्लसबर्ग रिज याचं 2 भागात विभाजन होतं। मित्रांनो एक आग्नेय भारतीय रिज म्हणून ओळखली जाते आणि दुसरं नैऋत्य भारतीय रिज म्हणून ओळखलं जातं। मित्रांनो लक्षात ठेवा, आग्नेय भारतीय रिज आणि नैऋत्य भारतीय रिज कोणत्या रिजमुळे तयार होतं तर ते कार्लसबर्ग रिजमुळे तयार होत असतं, हे पण इथं लक्षात घ्या। त्यानंतर आता आपण पुढे जाऊ। त्यानंतर मित्रांनो आता आपण बेसिन अभ्यास करू की आपल्या हिंदी महासागरामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या बेसिन ही आढळत असतात, त्यांचे नावं कोणते ते आपण लक्षात ठेवू। आणि मित्रांनो जे ह्या बेसिन आढळतात त्यांची जी खोली असते मित्रांनो ती 4000 ते 8000 मीटरच्या दरम्यान ह्या बेसिन आपल्याला आढळत असतात। बेसिन काय असतं मित्रांनो ते आपण मागे पण अभ्यास केले। बेसिन म्हणजे मित्रांनो थोडक्यात लक्षात घ्या, जे मित्रांनो
द्वीपचाप असतं आणि भूखंड असतं यांच्या दरम्यान जे सागर तळामध्ये असा खोलगट भाग असतो त्यालाच बेसिन असे म्हणतात. थोडक्यात हे लक्षात ठेवा तुम्ही. ज्या बेसिन आढळत असतं हिंदी महासागरामध्ये किंवा कोणत्या पण महासागरामध्ये त्या खूप खोलीवर असतात. आपण जे पाहतोय ती हिंदी महासागरामध्ये पाहतोय आणि मित्रांनो त्यांची जी खोली आहे ती 4000 ते 8000 मीटरच्या दरम्यान आपल्याला ह्या बेसिन आढळतात. त्यांची आपण नावं इथे लक्षात घ्या. आपल्या हिंदी महासागरामध्ये ओमान बेसिन आढळतं, त्यानंतर अरेबियन बेसिन, सोमाली बेसिन, मादागास्कर बेसिन, नाताळ बेसिन, इंडियन अर्कटिक बेसिन, अंदमान बेसिन, इंडो ऑस्ट्रेलियन बेसिन, त्यालाच मित्रांनो कोकास कलिंग बेसिन देखील म्हटलं जातं. त्यानंतर पूर्व इंडियन ऑस्ट्रेलियन बेसिन, ह्या काही बेसिन आपल्या हिंदी महासागरामध्ये आढळतात. मित्रांनो पुन्हा एकदा लक्षात घ्या. ओमान बेसिन, अरेबियन बेसिन, सोमाली बेसिन, मादागास्कर बेसिन, त्यानंतर नाताळ बेसिन, इंडियन अर्कटिक बेसिन, त्यानंतर अंदमान बेसिन, इंडो ऑस्ट्रेलियन बेसिन, दुसरं नाव आहे मित्रांनो ते देखील लक्षात ठेवा, कोकास कलिंग बेसिन आणि पूर्व इंडियन ऑस्ट्रेलियन बेसिन. हे काही बेसिन आहेत आपल्या हिंदी महासागरामध्ये, ते तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर आपण पुढे जाऊ. त्यानंतर मित्रांनो आपण डोह अभ्यास करू. डोह किंवा गर्त हे एकाच प्रकारचे असतात. जे डोह असतात ते कमी खोलीचे असतात आणि ज्या गर्त असतात किंवा गर्त असते ती जास्त खोलीची असते. ते आता आपण अभ्यास करू. हिंदी महासागराच्या एकूण क्षेत्रफळापैकी 60% प्रदेश हा सागरी मैदानाचा आहे आणि मित्रांनो त्याची जी खोली आहे ती 4000 ते 6000 मीटर खोल सागरी मैदानाचा आहे. मित्रांनो इथं लक्षात घ्या, जो सागरी मैदान असतो तो पण खूप खोलीवर आढळत असतो आणि जो सागरी मैदान असतो त्या सागरी मैदानामध्येच डोह किंवा आपल्याला गर्त हे आढळत असतो. आणि मित्रांनो हिंदी महासागरामध्ये खोल गर्त किंवा डोहांची संख्या जी आहे ती कमी आहे. आपण पॅसिफिक महासागरामध्ये बघितलं तर पॅसिफिक महासागरामध्ये खूप जास्त गर्त किंवा आपल्याला डोह पाहाव्यास मिळतात. पण हिंदी महासागरामध्ये जे गर्त असतात किंवा डोह असतात त्यांची संख्या ही कमी आहे. आपल्या हिंदी महासागरामध्ये एक महत्त्वाची गर्त आहे ते लक्षात घ्या. जावा बेटाच्या दक्षिणेस सर्वात खोल सुंदा गर्त आहे. मित्रांनो लक्षात घ्या कोणते गर्त? जावा बेटाच्या दक्षिणेस सर्वात खोल सुंदा गर्त आहे. सुंदा गर्त ही आपल्या हिंदी महासागरातील सगळ्यात खोल गर्त आहे आणि त्याची जी खोली आहे मित्रांनो ती 8110 मीटर इतकी खोल आहे. हिंदी महासागरामध्ये सगळ्यात खोल गर्त कोणती आहे तर मित्रांनो सुंदा गर्त. त्याची खोली 8110 मीटर इतकी खोल आहे. त्यानंतर आता आपण पुढे जाऊ. त्यानंतर मित्रांनो आता आपण हिंदी महासागरामधले बेटे अभ्यास करू. बेटांचे पण काही प्रकार असतात. जे मोठे बेटे असतात त्यामध्ये काही लहान बेटे आहेत, काही पर्वत रांगेमुळे पण निर्माण झालेले बेटे आहेत, ते आता आपण अभ्यास केलो. सर्वात पहिले आपण विस्तीर्ण बेटे बघू. विस्तीर्ण बेटांमध्ये मादागास्कर आणि श्रीलंका ही मोठी बेटे आहेत. त्यानंतर लहान बेटांचा आपण विचार केला तर त्यामध्ये सोक्रोस्ट्रा, झांझिबार व कोमोरो लहान बेटांमध्ये यांचा समावेश होत असतो. पुन्हा एकदा लक्षात घ्या, लहान बेटांमध्ये सोक्रोस्ट्रा, झांझिबार व कोमोरो ही लहान बेटे आहेत. त्यानंतर मित्रांनो म्यानमारमधील आराकान, त्यालाच दुसरं नाव आहे मित्रांनो राखिनोयोमा, पर्वतरांग जलमग्न होऊन त्याचा शिखर जो वरचा भाग आहे या पर्वतरांगेचा तोच भाग वर येतो आणि त्यालाच अंदमान आणि निकोबार बेटाच्या रूपाने तो दिसत असतो. मित्रांनो इथं लक्षात घ्या, जी आपली हिमालय पर्वतरांग आहे ती जेव्हा म्यानमारमध्ये जाते तेव्हा त्याला आराकान असे म्हटलं जातं आणि आराकानलाच दुसरं नाव आहे राखिनोयोमा, हे देखील तुम्ही लक्षात घ्या. ह्या पर्वतरांगेचाच भाग समुद्रामध्ये पण आहे. मित्रांनो जेव्हा समुद्रामध्ये जो ह्या पर्वतरांगेचा मित्रांनो भाग वरती आलेला आहे पाण्याच्या वरती बंगालच्या उपसागरामध्ये, तेव्हा त्याला आपण अंदमान आणि निकोबार असे म्हणत असतो आणि अंदमान निकोबार बेटे हे पर्वतरांगेमुळे तयार झालेले आहेत, हे पण इथं लक्षात घ्या. त्यानंतर आता आपण पुढे जाऊ. सेंट पॉल पठाराचा काही भाग वर येऊन केरगुलियन बेट निर्माण होतं. लक्षात घ्या मित्रांनो, जे या पठाराचा काही भाग वर येऊन त्यामुळे एक बेट निर्माण झाले, त्याचं नाव आहे केरगुलियन बेट, हे इथं लक्षात घ्या. त्यानंतर ज्वालामुखी काही बेटं असतात, त्यामध्ये ज्वालामुखी बेटांमध्ये मॉरिशस आणि रियुनियन या बेटांचा समावेश होतो. त्यानंतर जलमग्न मध्यवर्ती पर्वतरांगेवर लक्षद्वीप आणि मालदीव ही दोन बेटे आहेत, हे पण इथं लक्षात घ्या. जी हिंदी महासागरामध्ये मध्यवर्ती जलमग्न पर्वतरांग आहे त्या पर्वतरांगेवर लक्षद्वीप आणि मालदीव ह्या दोन बेटांचा समावेश होत असतो. अशा प्रकारे मित्रांनो आपण हिंदी महासागराची तळरचना किंवा हिंदी महासागरामध्ये कोणत्या प्रकारे भूरूपे निर्माण झाले त्याचा आपण अभ्यास केला आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अंटार्क्टिक महासागराची तळरचना अभ्यास करणार आहोत. धन्यवाद मित्रांनो, बघत राहा अभ्यास मित्र.